तास भ्रमण की है बहु कथा, पै कछु कहूँ कही मुनि जथा। काल अनंत निगोद मझार, बीत्यो एकेंद्रिय तनधार. हे दोन ओळी आपण पाहणार होतो. थोड्या त्याचा अर्थ पाहायला होता आपण. आज थोडा विशेष अर्थ पाहूया आणि मग पुढे जाऊया. काय या ग्रंथात जे पूर्वपरंपरा किंवा त्याचं पाठबळ लाभलेलं आहे किंवा गुरुकडून जी वाणी चालत आलेली आहे, हे कुणी स्वतःच्या मनाने लिहिलेलं आहे का? नाही लिहिलेलं. पंडित दौलतरामने स्वतःच्या मनाने लिहिलं असेल, त्यांना जे वाटलं ते लिहिलं असं काही आहे का? नाही. तर ही जी गुरुपरंपरेने आलेली गोष्ट आहे, जी सर्वज्ञ भगवंताकडून आलेली गोष्ट आहे, म्हणजे जे भगवंतांनी सांगितलं तेच गणधरांनी लिपिबद्ध केलं. पूर्वापर आचार्यांनी देखील त्याच गोष्टी आपापल्या ग्रंथामध्ये लिहिलेल्या आहेत आणि तोच ज्ञानाचा स्रोत आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. कळालं? म्हणजे हे जे काही सांगतायत तर ते सांगतात की मी कसं सांगणार आहे? मनाने सांगणार आहे का? नाही. जो है ना, पै कछु कहूँ कही मुनी जथा, जसं मुनिराजांनी पूर्वापर आचार्यांनी सांगितलेलं आहे, त्यातलंच जे काही थोडं मला कळालं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तो उपदेश मी तुम्हाला सांगणार आहे. कशाचा? तास भ्रमण की है बहु कथा. त्या जीवाच्या भ्रमणाची कथा खूप मोठी आहे आणि ती कथा पूर्वापर आचार्यांनी म्हणजे या आधी होऊन गेलेले जे आचार्य आहेत, मुनिराज आहेत, त्यांनी जे सांगितलेलं आहे त्या उपदेशानुसार मी या ठिकाणी थोडं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काय सांगितलं? मग सुरुवात केली सांगायला. एखाद्या गोष्टीची सुरुवात कशी होते की एक मोठं जंगल होतं, त्या जंगलामध्ये एक सिंह राहत होता, बरोबर आहे? किंवा सुरुवात अशी होती, खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे, एका गावामध्ये एक गरीब माणूस राहत होता. आणि मग अशी गोष्टी सुरुवात करतो आपण. यांनी पहिले सांगितले की या जीवाच्या भ्रमणाची, फिरण्याची, कुठे फिरण्याची? चारही गतीमध्ये फिरण्याची कथा कशी आहे? खूप मोठी आहे. आणि त्या कथेला सुरुवात करून दिली दुसऱ्या ओळीत. काय सांगितलं? की काल अनंत निगोद मझार, की त्या भ्रमणातला, त्या फिरण्याची सुरुवात जी झाली, भ्रमणाची सुरुवात ही झाली निगोदापासून. अनंत काळ त्याने निगोदामध्ये घालवला. किती काळ? अनंत काळ हा त्याने निगोदामध्ये घालवला. काल अनंत निगोद मझार, एकेंद्रिय तनधार. कसा घालवला? की एकेंद्रिय धारण करून, एकेंद्रिय शरीर धारण करून, एकेंद्रिय बनून राहिला. का तुम्हाला मी सांगितलं होतं की ज्या ठिकाणी फक्त एकच इंद्रिय म्हणजे स्पर्शनेंद्रिय असते, बरोबर आहे, त्याला आपण एकेंद्रिय म्हणतो, एकेंद्रिय जीव. आणि या ठिकाणी निगोद, नित्य निगोद आणि इतर निगोद दोन्हीची संकल्पना सांगितली होती. की नित्य निगोद म्हणजे काय? की अनादी काळापासून अनंत काळापर्यंत एकाच ठिकाणी राहिला, खूप काळापर्यंत एकाच ठिकाणी राहिला, त्याच मध्ये जन्मला, त्यातच पूर्ण मरण केलं, त्यातच जन्मला, पुन्हा मेला, पुन्हा त्यातच जन्मला, पुन्हा निगोदातच मेला, पुन्हा निगोदात जन्मला. असाच तो अनंत वेळा करतो. आणि असा तो अनंत काळ तो निगोदामध्ये राहिला, ज्याला काउंट करता येत नाही, मोजता येत नाही, एवढा काळ तो त्यामध्ये राहिला, त्यामध्ये जन्ममरण करता राहिला. किती इंद्रिय? एक इंद्रिय जीव, फक्त एकच इंद्रिय होतं त्याला. मग त्या ठिकाणाहून मरून पुन्हा त्यातच जन्म घेत राहिला. असा त्याने अनंत काळ त्या निगोदामध्ये आपला घालवला. बीत्यो एकेंद्रिय तनधार. कसा बीत्यो म्हणजे व्यतीत झाला. कसा व्यतीत झाला त्याचा अनंत काळ? की एकेंद्रिय तनधार. तन म्हणजे शरीर. तन म्हणजे काय? आपल्यामध्ये 5 इंद्रिय आहेत. सगळ्यांना डोळे आहे, सगळ्यांना नाक आहे, सगळ्यांना कान आहे, सगळ्यांना तोंड आहे की नाही? सगळ्यांजवळ स्पर्शनेंद्रिय आहे, बरोबर आहे? म्हणजे कोणकोणते 5 इंद्रिय माहिती तुम्हाला? स्पर्शनेंद्रिय, रसनेंद्रिय, घ्राणेंद्रिय, चक्षुरेंद्रिय आणि 5 इंद्रिय. आपण सौम्य पंचेंद्रिय जीव आहोत, मनुष्यगत आपण जन्म घेतलेला आहे. परंतु जो निगोदामधला जीव आहे त्याच्याजवळ किती इंद्रिय आहेत? एकच इंद्रिय आहे. ती कोणती इंद्रिय आहे? स्पर्शनेंद्रिय. ज्याचं शरीर आहे की नाही, शरीरात आपलं स्पर्शनेंद्रिय असतो. स्पर्श केलं की आपल्याला जाणवतं की नाही? गरम पाण्यामध्ये हात टाकला आपल्याला जाणवतं की नाही?
थंड्या पाण्यात हात टाकला की जाणवतं. तर फक्त स्पर्शनेंद्रिय निगोदामध्ये असते आणि असा अनंत काळ त्याने निगोदामध्ये घालवला आणि त्याचं फक्त एकेंद्रिय तनधार काय धारण करून, एकेंद्रिय शरीर धारण करून घालवला. सूक्ष्मजीव बनत राहिला. आणि ज्ञान किती, अक्षराच्या अनंतव्या भागा एवढं. एक अक्षर असतं की नाही, अ ब क वगैरे जे काही अक्षर आहे त्या अक्षराचा अनंतव्या भागा एवढं फक्त ज्ञान त्याला होतं. आणि एवढा काळ, अनंत काळ त्याने त्यामध्ये घालवला. एवढा काळ घालवल्यानंतर मला सांगा, एकेंद्रिय जीव बनून राहणं श्रेष्ठ आहे का? तिथून कुठं जायचं, दुसरा पर्यायच नाही आहे. त्या ठिकाणी तो जन्मला, त्याच ठिकाणी परत मेला, परत जन्मला, परत मेला, असं त्याने अनंत वेळा केलं. अनंत काळ त्याचा त्या ठिकाणी गेला, ज्याला काउंट करता येत नाही. असा अनादीपासून त्यामध्ये पहिले राहिला. आणि मग पुढे काय होतं ते सांगितलं. एकदा आपण याचा विशेष अर्थ आणि भावार्थ वाचूया. पृष्ठ क्रमांक 6 सगळ्यांकडे पुस्तक आहे, पहा, लक्ष द्या. त्या संसार भ्रमणाचे आणि पंचपरावर्तनाचे स्वरूप कर्णानियोगाच्या गोमटसारादी ग्रंथामध्ये विस्ताराने सांगितलेले आहे. की हा जीव कुठे जन्म घेतो, कुठून मरतो, किती वेळ त्या ठिकाणी राहतो, ह्या सगळ्याचं जे वर्णन आहे. पंचपरावर्तन, द्रव्य भाव भव वगैरे जे परिवर्तन सांगितलं, परावर्तन, पंचपरावर्तन सांगितलेलं आहे. त्याची सर्व जी विस्तारित चर्चा आहे ती कर्णानियोगाच्या ग्रंथामध्ये केलेली आहे. आपण ती डीपमध्ये इथे पाहणार नाही. काय सांगितलं की त्या संसार भ्रमणाचे आणि पंचपरावर्तन आदी जे स्वरूप आहे ते कर्णानियोगाच्या गोमटसारादी ग्रंथामध्ये विस्ताराने सांगितलेले आहे. जेव्हा आपण समोर समोर जाऊया, तुम्ही आणखी समोर समोर शिकत जाल आणि पुढे तुम्ही जैन दर्शन विषय घ्याल, तुम्हाला गोमटसार, कर्मकांड, जीवकांड हे सगळ्या गोष्टी शिकायला मिळणार आहेत. त्यामध्ये देखील कर्माच्या अवस्था दिलेल्या आहेत, जीवाच्या अवस्था दिलेल्या आहेत, कोणता जीव कुठे किती वेळ राहतो, सगळी व्यवस्था त्या ठिकाणी समजावून सांगितलेली आहे. तर ते सांगितलं की ते कर्णानियोगच्या ग्रंथांमध्ये व्यवस्थित विशेष रूपाने सांगितलेलं आहे. त्याला अनुसरून कवी येथे त्याचे अत्यंत अल्प दिग्दर्शन करतात. अत्यंत अल्प, पै कछु कहूँ, त्यापैकी मी काही थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जेवढा उपदेश त्यांनी ऐकला असेल सगळ्याच्या सगळं त्यांना माहिती आहे का? माहीत जरी असला तर तेवढा पूर्ण व्यक्त करता येतो का? तेवढा व्यक्त नाही करता येत. म्हणून जे काही मला गुरूंकडून ज्ञान प्राप्त झालं त्या उपदेशापैकी काही मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. कशाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे? या ग्रंथाच्या माध्यमातून. कशाच्या माध्यमातून? या ग्रंथाच्या माध्यमातून ते सर्व काही मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मग काय सांगितलं पुढे की अत्यंत त्याला अनुसरून कवी असे त्याचे अत्यंत रूप जे आहे, अत्यंत अल्प, अत्यंत छोटंसं दिग्दर्शन. दिग म्हणजे दिशा, दर्शन म्हणजे दाखवणे, दिशा दाखवण्याचं काम या ठिकाणी करतात. परिभ्रमणाचा बहुतेक काळ एकमात्र स्पर्शनेंद्रिय शरीर धारण करून निगोद दशेमध्ये व्यतीत केला आहे. विद्यो एकेंद्रिय तनधार. किती काळ? अनंत काळ त्या ठिकाणी तो राहिला. संसारामध्ये त्याचा निवास बहुधा निगोदामध्ये स्थायी असतो व इतरत्र जाऊन पुन्हा यावे त्याप्रमाणे तो अन्य स्थावर व त्रस पर्याय धारण करतो. नित्य निगोदातून निघून त्रस पर्यायामध्ये परिभ्रमणाचा उत्कृष्ट काळ केवळ 2000 सागरांपेक्षाही काही अधिक काळ आहे. आणि इथं एकट्या निगोदामध्ये काय सांगितलं? अनंत काळ, ज्याचं काही काउंटेबल नाही आहे. आणि एक सागर, 2 सागर, हे काय मोजमाप आहे की नाही त्याला? सागर म्हणजे काय, त्याचं मापही आपल्याला माहीत पाहिजे, बरोबर आहे? काय सांगितलंय? पण सागर म्हणजे किती नेमकं वर्ष? 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, माहिती आहे तुला? 400 फूट हां, 400 फूट असं 400 फूट खोल. अच्छा, एवढा गड्डा करायचा. असं समजावण्यासाठी काय सांगतात की 1 योजन आडवा, 1 योजन आहे ना, स्क्वेअर बनवून घ्यायचं, चौरस, असं म्हणतोय ना तू. 400 सांगतोय त्या पद्धतीने तो पूर्ण गड्डा खणल्यानंतर नुकत्याच जन्मलेल्या मेंढीचे केस असतात नाही, बारीक केस, तेवढं बारीक केस आणि तेवढा पतला केस घ्यायचा, त्याचा एवढे तुकडे करायचे की पुन्हा दुसरा तुकडा होणार नाही.
असं तुकडा करून त्यात टाकायचा. कधीपर्यंत टाकायचा? भरेपर्यंत. नंतर बरोबर आहे. आणि परत काय करायचं? 5 वर्षानंतर एक खायचं. एक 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 काढत जायचं. आणि पुन्हा जेव्हा तो पूर्ण रिकामा होईल तेव्हा समजा ते किती झालं? 1 सागर वर्ष. एक सामान्य रूपाने कसं नाही आपल्याला समजण्यासाठी कळालं. किती वेळ लागेल, किती काळ लागेल तेवढं करायला? लगेच होईल का? एखाद्या 2 वर्षामध्ये होईल का? जेवढा काळ लागेल त्याला काय म्हटलं? 1 सागर वर्ष. कळालं? एक ढोबळ मानाने अशी व्याख्या सांगितल्या जाते. बरं, तेवढे किती? जवळपास 2000 सागरांपेक्षा काही अधिक काळ तो त्रस पर्यायामध्ये राहतो. परत निगोदामध्ये जावं लागतं त्याला. मग हा जो काळ आहे सगळ्यात जास्त बहुतांश वेळ किंवा सगळ्यात जास्त काळ हा कुठे राहतो? तो निगोदामध्ये राहतो. निगोदामध्ये किती इंद्रिय धारण केली जातात? एक इंद्रिय. कोणतं इंद्रिय ते? स्पर्शनेंद्रिय. व्हेरी गुड. काल इथपर्यंत सगळ्यांना? आता खाली काही व्याख्या दिलेल्या आहेत. एक इंद्रिय म्हणजे काय, निगोद म्हणजे काय, जीव समास म्हणजे काय, आपण थोडक्यात फक्त वाचून घेऊया. एक इंद्रिय 5 इंद्रियांपेक्षा 5 इंद्रियांपैकी मात्र पहिले अर्थात स्पर्शास जाणण्यास निमित्तभूत असे स्पर्शनेंद्रिय, फक्त स्पर्शनेंद्रियच धारण करणाऱ्या जीवाचे शरीर म्हणजे कोणते? एक इंद्रिय. एक इंद्रिय असा जो शब्द आहे की नाही त्याचा अर्थ दिला आहे. परत निगोद म्हणजे काय? स्थावरांपैकी साधारण वनस्पती काही जीव त्यांना एकच इंद्रिय अत्यल्प स्पर्शजन्य मतिज्ञान व श्रुतज्ञान असते. स्पर्शज्ञानाने स्पर्शने जेवढं जाणतात की नाही तेवढंच फक्त त्यांना मतिज्ञान आणि श्रुतज्ञान म्हणलं एका अक्षराच्या अनंतव्या भाग एवढं फक्त ज्ञान त्यांना असतं. एवढे सूक्ष्मजीव एकेंद्रिय जीव त्यांना ज्ञान तर आहे, कारण की जीव त्यामध्ये ज्ञानगुण आहेच आहे. ज्ञानगुणाशिवाय जीव असू शकतो का? नाही. मग निगोदामध्ये पण ज्ञान आहे, परंतु कसं फक्त स्पर्शाने जाणण्यात येणारं तेवढंच मतिज्ञान आणि श्रुतज्ञान, एवढं अल्प ज्ञान, एवढं कमी ज्ञान. स्पर्शजन्य मतिज्ञान व अत्यल्प श्रुतज्ञान असते. एका श्वासामध्ये 18 वेळा जन्ममरण असते. निगोदी जीव मरून पुनः पुनः तोच भाव धारण करतो. तो नित्य निगोद जीव जाणावा आणि अन्य भाव धारण करून पुन्हा निगोद भावात येतो तो इतर निगोद जाणावा. म्हणलं ना पहिली वेळ कुठे? सगळ्यात पहिले निगोदामध्ये. परत जन्मला परत मेला असं एका श्वासामध्ये 18 वेळा करतो. पुढच्या आपल्याला श्लोकामध्ये पुढच्या छंदामध्ये ते शिकायचं आहे की एकाच श्वासामध्ये 18 वेळा जन्म केला, 18 वेळा मेला. कुठे? निगोदमध्येच. मग असा जो पुन्हा पुन्हा करणारा जिथं होतं ते नित्य निगोद. आणि एखादा जीव निगोदातून निघाला, स्थावर बनला, त्रस पर्याय धारण केली, परत निगोदामध्ये गेला तर त्याला काय म्हणायचं? इतर निगोद. त्याला काय म्हणायचं? इतर निगोद. कळालं इथपर्यंत सगळ्यांना? पहा आता पुढच्या 5व्या छंदामध्ये निगोद व एकेंद्रिय दशेतील दुःख. आता हे जे आपण पाहिले की नाही याचं आणखी विशेष रूपण तिथे केलेलं आहे. विशेष भाव विशेष अर्थ या छंदामध्ये सांगितलेला. एक श्वास में 8-10 बार, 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 जन्म्यो मर्यो भर्यो दुख भार, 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 निकसी भूमि जल पावक भयो, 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 पवन प्रत्येक वनस्पति भयो, पवन प्रत्येक वनस्पति भयो,
पवन प्रत्येक वनस्पति भयो एक श्वास में. एक श्वास घेता की नाही तुम्ही? श्वास घेतली इतक्या वेळामध्ये किती वेळ जन्मला तो? 8 10 8 म्हणजे 8 10 म्हणजे 10 8 आणि 10 किती? 18 म्हणजे 18 वेळ जन्मला परत 18 वेळेस काउंटिंग मध्ये जन्मला मेला जन्मला मेला जन्मला मेला. हे असं किती फास्ट होतं पहा. किती वेळात फक्त 18 वेळेस जन्मला पण 18 वेळेस मेला पण. किती कमी काळ आहे. कळालं? खूप कमी आयु असणार. लगेच जन्मला लगेच मेला लगेच जन्मला परत मेला परत जन्मला परत मेला. 18 वेळा एका श्वासामध्ये. आपण श्वास घेऊन सोडला की तितक्या वेळेस जसा 18 वेळ जन्म आणि 18 वेळ मरण. 18 वेळ जन्मला 18 वेळ मेला. बिलकुल. एवढं असो म्हणजे पहा किती सूक्ष्म वर्णन आहे. हो की नाही? आपण एका श्वासामध्ये काय करू शकतो? बस हात वर करून खाली गेला तेवढ्यात आपला एक श्वास निघून गेला. पण निगुत जीवांचं किती वेळ जन्म झालं किती वेळ मरण झालं? नित्य निगुतामध्ये असणाऱ्या जीवांचं 18 वेळ तो जन्मला 18 वेळ मेला जन्मला मेला जन्मला मेला जन्मला मेला जन्मला मेला 18 वेळा. कळालं सगळ्यांना? त्यांनी डायरेक्ट 18 म्हणून लिहिलं होतं तसं काय? त्यांनी डायरेक्ट 18 लिहू शकत होते. हा व्हेरी गुड. त्यांनी डायरेक्ट 18 लिहू शकत होते. 18 तसं का लिहिलं? कारण हा जो छंद आहे की नाही छंद पूर्ण करण्यासाठी लागणारे जे शब्द आहेत ते जर का अपुरे पडले तर अशा प्रकारचं ते ॲडजस्टमेंट करतात. कळालं? या ठिकाणी एक श्वास में 18 बार 8 10 बार. या दोघांमध्ये काय झालं असतं? फरक पडला असता की नाही? लय बदलली असती श्लोकाचा भंग झाला असता. त्यामुळे काय केलं त्यामध्ये व्यवस्थित बसवण्यासाठी 8 10 बार. कारण की 8 10चा अर्थ 18च होतो. कळालं? अशा प्रकारे व्हेरी गुड. पहा एक श्वास में 8 10 बार जन्म्यो मर्यो भर्यो दुख भार निकसी भूमि जल पावक भयो पवन प्रत्येक वनस्पती भयो. काय 8 10 बार म्हणजे 18 वेळा. भर्यो म्हणजे सहन करणे. एक श्वास में 8 10 बार जन्म्यो मर्यो भर्यो दुःख भार. भर्यो म्हणजे सहन केलं काय? दुःख भार. दुःख भार म्हणजे काय? दुःखाचा भार. जन्म होणे मरण होणे सोपं आहे का? नाही आहे. जन्म करणं आणि मरणं सोपं नाही आहे. आपण आपल्यामध्येच पहा 9 महिने पोटामध्ये राहावं लागतं तेव्हा कुठे जन्म घेतला जातो. बरं जन्मल्यानंतर सगळे पेढे वाटतात त्यांना खुशी होते. ठीक आहे. मरताना पेढे वाटतं कुणी? हे घ्या पेढे आज मी मरणार आहे. दुःख होतं की नाही? मरताना शक्य नाही आहे. पण जन्मल्यानंतर आपण पेढे वाटतो. पण जन्म होताना 9 महिने त्रास होतो की नाही? आपल्याला तो आठवत नाही परंतु त्रास तर होतोच दुःख होतच. मग अशा प्रकारे जो जीव 18 वेळा जन्म करतोय 18 वेळा मरतोय. बरं एक श्वास घेऊन 18 वेळा झालं मग संपलं का काम? पुढच्या श्वासामध्ये परत काय करणार तो? परत 18 वेळा जन्मणार 18 वेळेस मरणार. परत 18 वेळा जन्मणार 18 वेळेस मरणार. पण जन्मताना त्रास होणार मरताना त्रास होणार जन्मताना त्रास होणार मरताना त्रास होणार. असं हे जे दुःख भार आहे दुःखाचा जो भार आहे तो सहन करतो करावाच लागतो. बरोबर आहे? मग एक श्वास में 8 10 बार जन्म्यो मर्यो. जन्म्यो म्हणजे जन्म घेतला. मर्यो मेला. जन्म्यो मर्यो जन्म्यो मर्यो जन्म्यो मर्यो. हो की नाही? जन्मला मेला जन्मला मेला. आणि या जन्म मरणामुळे काय मला त्रास होणार की नाही? तुम्हाला जर का उठ बसा काढायला सांगितला उठा बसा उठा बसा उठा बसा. उठण्याला बसण्याला त्रास होतो. पाय दुखायला लागतात की नाही? जर का मी तुम्हाला चालू 10 उठ बसा काढा 10 जरी म्हणलं तर पाय दुखणार की नाही? आणि जर का 100 काढायला सांगितलं तर 1000 काढायला सांगितलं तर 10,000 काढायला सांगितलं तर त्रास होणार की नाही? तेवढं दुःख वाढत जाणार. तशाच प्रकारे एखाद्या निगोदिया जीवाने 18 वेळा जन्ममरण केलं परत त्याला पुढच्या श्वासामध्ये परत 18 वेळा जन्ममरण करावं लागलं परत करावं लागलं परत करावं लागलं परत करावं लागलं. त्रास होणार कमी होणार की वाढणार? म्हणून सांगितले की दुःख भार. भार कधी वाटतं आपल्याला? जर का तुम्ही 1 किलो उचललं तर काय वाटत नाही.
तुम्ही तुमची बॅगच घेऊन जाता 5 किलोची आणि तुम्हाला 20 किलो उचलायला सांगितलं तर दुःख होतं. 100 किलो उचलायला सांगितलं तर उचलला जात नाही. मग असं आहे, दुःखाचं जे भार आहे, ओझं आहे, ते त्याला वाहावंच लागतं, घेऊन जावं लागतं, जन्ममरण करावंच लागतात. हां, कारण ती त्याला एक प्रकारची शिक्षाच असल्यासारखी आहे. म्हणून सांगितलं की निगोदामध्ये हा जीव एका श्वासामध्ये 18 वेळा जन्मला आणि मेला व त्याने दुःखभार भर्यो म्हणजे दुःखाचे ओझे सहन केले. निकसी भूमी जलपावक भयो आणि मग कुठेतरी एखाद्या वेळी तिथून निघून काय केलं, तिथून तो निघाला. त्याला किती बरं वाटलं, हा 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 उठ बशा कमी झाला. हा तेच तर तुला सांगतो. हा पहा आता, तिथून तो निघाला. कसा निघाला, त्याचे परिणाम विशुद्ध झाले. हां, मला सांगा, त्याच्या जन्ममरणामध्ये जोपर्यंत त्याचे परिणाम सुधारणार नाहीत त्यानुसार कर्मबंध होत राहतं. आपल्या परिणामानुसार परिणाम म्हणजे आपले भाव, चांगले भाव करा चांगले कर्म बंद होतील, वाईट भाव करा वाईट कर्म बंद होतील. आणि जर का आयु बांधली तर तेवढं आपल्याला ते पूर्ण करावंच लागणार आहे. आणि एकदा जर का जे आपलं पूर्वबंध संचित कर्म आहे ते संपत आलं आणि आपण चांगले भाव करत गेलो तर काय होईल, चांगले भाव केल्याने, समजा आपण एक थोडक्या सोप्या भाषेमध्ये पुण्य करत गेल्याने, पाप कमी करत गेल्याने असं समजा तुम्ही, तर मग काय होईल, ही जी अवस्था एक ना एक वेळ सुटणारच आहे. जर का पापवर पाप करत जाऊ, येणाऱ्या उद्याच्या कर्माच्या उदयामध्ये जर का तुम्ही पाप करत गेले तर पाप बंद होत जाणार आहे. भाव जर का बिघडत गेले, पापाचे भाव केले, एखाद्याला मारण्याचे भाव केले, हां 5ही भावामध्ये कुणी चोरीचे भाव परिणाम केले, कुणी एखाद्याला मारण्याचे परिणाम केले, कुणी हिंसेचे परिणाम केले, तर या सगळ्या गोष्टीमुळे काय होणार, पाप बंद होणार, कर्म बंद होणार आणि त्यानुसार ते उदयाला येणार. कळालं की नाही. मग अशी जेव्हा निर्मळता आल्यानंतर तेव्हा तिथून निघून मग तो कुठे जाणार, पाहता. कळालं तुला. तर हे सगळं परिणामाचा खेळ, आपल्या भावांचा, आपल्या विचारांचा खेळ आहे हा. जर का तुम्ही एखाद्याबद्दल वाईट विचार केले तर त्याचं वाईट होईल न होईल माहीत नाही, परंतु आपलं वाईट नक्की होणार. कळालं का. तुम्ही एखाद्याला दगड घेऊन मारण्याचा प्रयत्न केला, त्याला दगड लागेल की नाही लागेल माहीत नाही, परंतु त्याला दगड मारण्याचं पाप तुम्हाला लागलं की नाही, निश्चित रूपाने लागलं. ते आपण पुढे पुढे जाऊया तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आपण शिकणार आहोत. कळालं. कळालं सगळ्यांना. व्हेरी गुड. पहा मग काय सांगितलं की एका श्वासामध्ये 18 वेळा तो जन्मला, 18 वेळा मेला, असं त्याने करत गेला. आणि मग कधीतरी असा त्याचा अनंत काळ कुठे गेला, त्या निगोदामध्ये गेला. किती काळ गेला, अनंत काळ. एवढा मोठा काळ म्हणजे सगळ्यात जास्त काळ तिथेच गेला. आणि मग कधीतरी काय झालं, निकसी भूमी जलपाव, तिथून बाहेर पडून पृथ्वी कायिक, जल कायिक, अग्नी कायिक, वायू कायिक झाला आणि प्रत्येक वनस्पती भर्यो म्हणजे वनस्पती कायिक झाला. कळालं. तिथून निघून तो त्या निगोदामध्ये निघाला आणि स्थावरमध्ये गेला. स्थावरमध्ये देखील काय आहे, एकच इंद्रिय आहे. पहा पुन्हा एकदा, निगोदामध्ये किती होतं, एकच इंद्रिय, पण त्यामध्ये जन्ममरण 18 वेळा जन्मायचं, 18 वेळा मरायचं. बरोबर आहे. मग तिथून निघून तो काय झाला, मग त्याची थोडीशी शरीराची अवस्था बदलली. एकेंद्रियच आहे पण तो कधी वनस्पती कायिक झाला, कधी अग्नी कायिक झाला. आता हे वनस्पती कायिक, अग्नी कायिक, जल कायिक, वायू कायिक, हे काय बरं, कायिक म्हणजे शरीर असलेले. 5 प्रकारचे स्थावर आहेत. स्थावर किती प्रकारचे आहेत, जीवाचे 2 प्रकार समजून घ्या. एक स्थावर जीव आणि त्रस जीव. कळलं. स्थावर जीव म्हणा, स्थावर जीव, त्रस जीव. स्थावर जीव म्हणजे यांना फक्त एकच इंद्रिय असते, म्हणजे स्पर्शेंद्रिय असते, त्यांना आपण स्थावर जीव म्हणतो. आणि याचे 5 प्रकार आहेत. स्थावर जीवांचे किती प्रकार, कोणकोणते, यामध्ये पहा सुरुवातीपासून आपण क्रमाने म्हणूया कोणकोणते आहेत. तिथून तो निघाला आणि काय काय झाला, पृथ्वी कायिक, जल कायिक, अग्नी कायिक, वायू कायिक आणि वनस्पती कायिक. आता कायिक म्हणजे काय, शरीर. काय म्हणजे काय, शरीर. काया म्हणजे काय, शरीर. मग समजा तो पृथ्वी कायिक झाला. पृथ्वी हे ज्याचं शरीर आहे त्याला पृथ्वी कायिक म्हणतो आपण. पृथ्वी हेच ज्याचं शरीर आहे पृथ्वी कायिक. त्यानंतर समजा जल कायिक. जल म्हणजे पाणी. पाणी हेच, पाण्यामध्ये जीव असतात की नाही,
जमिनीमध्ये जीव असतात की नाही? असतात. मग ते कोणते जीव आहेत? मग ते किडे वगैरे नाही बरे का, ते तर तिर्यंच्या गतीतले जीव आहेत. परंतु जसं पहाड आहे ते देखील एकेंद्रिय जीव आहे. त्याला आपण विनाकारण खोदणे ही देखील जीवांची हिंसा आहे. कळालं? मग जमीन हे ज्याचं शरीर आहे ते पृथ्वी कायिक, जल म्हणजे पाणी हे ज्यांचं शरीर आहे, पाण्यातले जे जीव असतात की नाही ते जलकायिक एकेंद्रिय जीव. स्पर्शेंद्रिय असतं त्यांना पण. अग्नी हे जे ज्यांचं शरीर आहे, अग्नी जाळामध्ये जीव असतात का? बिलकुल. काही असे जीव असतात की अग्नी हेच त्यांचं शरीर आहे, ते अग्निकायिक जीव. बरोबर आहे. त्यानंतर वायुकायिक, वायू म्हणजे हवेत जीव असतात की नाही? हवेच्या निमित्ताने जन्म घेणारे मरणारे, हवा ही ज्यांचं शरीर आहे ते वायुकायिक जीव. वनस्पती कायिक, जे वनस्पती आहे ना, वनस्पती देखील एकेंद्रिय जीव आहे की नाही? निश्चित रूपाने आहे. तर अशा प्रकारे हे 5 स्थावर जीव आहेत. आणि एखाद्या वेळी हा जीव कुठून मरतो? नित्य निगोदातून मरतो, तिथून निघतो. निकसी भूमी जल, भूमी जल. भूमी म्हणजे पृथ्वी कायिक, अग्नी कायिक, जल कायिक, वायू कायिक, वनस्पती कायिक या एकेंद्रिय जीवामध्ये जन्म घेतो. पण कधी? तिथून निघून. कुठून निघून? निगोदातून निघून. कळालं सगळ्यांना? नित्य निघतो, नित्य निगोदातून निघून मग हे 5 प्रकारचे स्थावर. किती प्रकारचे स्थावर जीव? कोणकोणते? पृथ्वी कायिक, जल कायिक, अग्नी कायिक, वायू कायिक, वनस्पती. कळालं सगळ्यांना? तर अशा प्रकारे त्याचं आता कहाणी सुरू झालेली आहे. कहाणी कुठून सुरू झाली? निगोदापासून. किती काळ राहिला, किती वेळ राहिला तिथं तो? अनंत काळ. जन्मला मेला, जन्मला मेला, जन्मला मेला. आणि मग एका वेळी असं होतं की तिथून तो निघतो आणि कुठे जातो? मग स्थावर बनतो. स्थावर किती? कोणकोणते? पृथ्वी कायिक, जल कायिक, अग्नी कायिक, वायू कायिक, वनस्पती कायिक. क्रमाने लक्षात ठेवा म्हणजे लक्षात राहून जाईल. ठीक आहे? चला, याच्या पुढचा जो आहे तो आपण उद्या पाहूया. एक श्वास में 8-10 बार, जन्म्यो मर्यो भर्यो दुख भार, निकसी भूमि जल पावक भयो, पवन प्रत्येक वनस्पति थयो. हात जोडा सगळ्यांनी. नमोकार मंत्र.